नमस्कार मित्रांनो, शोध रहस्याचा या चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण जो अनुभव ऐकणार आहोत तो माझ्या एका अत्यंत जवळच्या व्यक्तीसोबत घडलेली सत्य घटना आहे आणि मागील काही दिवसांपूर्वीच ही त्यांच्यासोबत घडली आहे. तरी व्यक्ती आणि जागांची नावे मी इथे बदलली आहेत. दिवस होता 10 जुलै 2021. सरिता यांच्या पतीला जाऊन आज सुमारे 10 वर्षे लोटली होती आणि आज त्यांचं श्राद्ध होतं. सकाळी सुमारे 10 वाजता गुरुजी घरी आले आणि पूजा वगैरे सुरू झाली. त्यांचा मुलगा सरकारी नोकरीला असल्याने तो पूजेसाठी घरीच थांबला होता. सर्व पूजा वगैरे आटोपल्यानंतर ब्राह्मण भोजन वगैरे झाले आणि सुमारे 12 वाजता पिंड विसर्जित करण्यासाठी सरिता घरापासून 400-500 मीटरवर असणाऱ्या विहिरीवर गेल्या. त्यांचा मुलगा घरीच होता. ब्राह्मण वगैरे जेवून गेले आणि सर्वांनी आपापले जेवण आटोपले. परंतु सुमारे 2 तास लोटले असतील. विहिरीवर पिंड टाकायला गेलेल्या सरिता अजूनही परतल्या नव्हत्या. आधी तर त्यांच्या मुलाला आणि सुनेला वाटले की गल्लीत एखाद्या बाईसोबत गप्पा मारण्यात व्यस्त असतील, पण आता 2 तास होत आल्यानंतर त्यांनी शोधाशोध सुरू केली. गल्लीत जवळपास सगळीकडे विचारून झाले. सरिता यांच्या परिचयाचे 2-4 घरंसुद्धा विचारणा करून झाल्यावर सर्वांचेच धाबेदण आणले. त्या नेमक्या गेल्या तरी कुठे हेच कळत नव्हते. शेवटी त्यांचा मुलगा त्या विहिरीवर गेला आणि त्याने तिथे पाहिले की पिंड तसेच पाण्यावर तरंगत आहे आणि त्यासोबत आणलेल्या पत्तरवाळ्या पण तशाच पाण्यावर तरंगत आहेत. आता त्याच्या मनात एक शंकेची पाल चुकचुकली की आई या विहिरीत तर पडली नसेल ना. त्या गावात तो गेली कित्येक वर्ष राहत होता, त्यामुळे तिथे जवळपास सर्व त्याला ओळखत असायचे. त्यात तो सरकारी नोकर, तेथील नगरसेवक सुद्धा त्याचा मित्र होता. त्याच्या मनात विचार आला, या विहिरीचे सर्व पाणी उपसून आत पाहावे का? आई आत पडली असेल तर? असे एक न अनेक वाईट विचार आता त्याच्या मनात घर करत होते. तो घरी परत आला आणि समोर पाहतो तर काय, त्याची आई दारासमोर उभी होती आणि एक अनोळखी इसम बाईक घेऊन दारापुढे उभा होता. त्याला काहीच समजत नव्हते. तो आधी रागाच्या आणि चिंतेच्या भरात आपल्या आईजवळ जात तिच्यावर ओरडतच म्हणाला, कुठे होतीस तू? किती वेळ झाला तुला जाऊन? सांगून नाही जाऊ शकत का तू? त्यावर सरिता शांतपणे म्हणाल्या, अरे पण तुला सांगायला मला तरी माहीत पाहिजे ना मी कुठे चालली आहे ते. आईचे ते बोलणे ऐकून तो गोंधळात पडला. म्हणजे काय बोलत आहेस तू? त्यावर त्या म्हणाल्या, मी पिंड पाण्यात सोडली आणि मागे वळणार तितक्यात एका गाईने, न जाणे कुठून आली ती गाय, तिने मला मागून ढुसणी दिली आणि मी खाली पडले. जेव्हा मी उठले तेव्हा अंगात एखादा वारा आल्यासारखा मी शेताच्या दिशेने निघाले. मी कुठे जात होते हे मलाही समजत नव्हते, परंतु असे वाटत होते की कोणीतरी आहे जे मला ओढून कुठेतरी नेत आहे. सरिताचे ते बोलणे ऐकून सर्वांच्या अंगावर काटा उभा राहिला. त्या विहिरीत न जाणे कित्येक लोक आपल्या पूर्वजांचे पिंड विसर्जित करत असतात. कदाचित त्यापैकीच एखाद्या अतृप्त आत्म्याने सरिता यांना पछाडले होते. आणि हे गृहस्थ कोण आहेत? त्यांच्या मुलाने विचारले. अरे मी अशीच चालत असताना एकाच जागेवरून 3-4 वेळा गेले, तेव्हा यांनी मला थांबवले आणि विचारले, आजी कुठं जायचं आहे तुम्हाला? त्यावर मी रडवेल्या स्वरात त्यांना आपला पत्ता सांगितला आणि विनंती केली की मला घरी सोडू शकता का. तसे त्यांनी बाईक काढली आणि मला आपल्या घरी आणून सोडले.
त्यांच्या मुलाने त्या गृहस्थाचे आभार मानले. तो व्यक्ती या सर्व बाबतीत थोडा जाणकार होता. तो म्हणाला, मी यांना जेव्हा 2-3 वेळा एकाच जागेहून जाताना पाहिले तेव्हा मला थोडा संशय आला. कारण जेव्हा या चालत होत्या तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर अगदी निर्विकार भाव होते. असे वाटत नव्हते की या रस्ता चुकल्या आहेत. तेव्हा मी त्यांच्यासोबत बोललो. मग मला समजले की हा काहीतरी वेगळाच प्रकार आहे. वेगळा प्रकार म्हणजे? त्यांचा मुलगा प्रश्नार्थक नजरेने पाहत उद्गारला. चकव्याचा फेरा. तो व्यक्ती अगदी गंभीर पण थंड आवाजात म्हणाला, आपल्या सर्वांना असे वाटते की भूत आत्मे फक्त लोकांना रात्रीच्या वेळी त्रास देतात, परंतु असे नाही आहे. त्यांची एक विशिष्ट वेळ असते आणि चुकून तुम्ही कधी त्यांच्या फेऱ्यात आलात तर ते तुम्हाला असे अडकवतात की त्यातून बाहेर निघणे तुम्हाला अशक्य होते. त्या व्यक्तीचे ते सर्व बोलणे ऐकून सर्व चांगलेच घाबरले होते. सर्वांनी त्या व्यक्तीचे आभार व्यक्त करत त्याला चहा पाजून निरोप दिला आणि सरिता यांच्या मुलांनी त्यांना बजावून सांगितले की आजपासून काहीही झाले तरी तू घराबाहेर पडायचं नाहीस, कितीही महत्त्वाचं काम असेल तरी. त्यावर सरितांनी सुद्धा होकारार्थी मान डोलावली आणि सुन्न मनाने त्या घरात गेल्या. मित्रांनो, तुम्हाला जर हा अनुभव आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आपण जर ह्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला भविष्यात मिळत राहतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर करून चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.